हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल। मी भारती स्वागत करते तुमचे आपला मराठी चॅनल ट्रेंडी फॅशन कट्टामध्ये। तर आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर अशा फुलांच्या रांगोळी पाहणार आहोत। या दिवाळीला झेंडूच्या फुलांच्या किंवा वेगवेगळ्या कलरच्या फुलांचा वापर करून अतिशय छान अशा रांगोळी काढू शकतात। तसेच मधोमध समई ठेवून समईच्या बाजूने वेगवेगळ्या कलरची फुले ठेवून छान अशी रांगोळी तयार करू शकतात। तसेच फुलांच्या पाकळ्यांपासून देखील वेगवेगळ्या अतिशय सुंदर रांगोळी काढू शकतात। फुलांची रांगोळी काढताना दिवे, समई तसेच पंतीचा वापर करून खूप छान अशा रांगोळी तयार करता येतात। फुलांची रांगोळी काढताना वेगवेगळ्या कलरच्या फुलांचा तसेच हिरव्या पानांचा वापर करून खूप सुंदर रांगोळी काढता येते आणि दिसायला देखील ही रांगोळी अतिशय सुंदर दिसते। तर अशा रांगोळी तुम्ही या दिवाळीला नक्की ट्राय करा। व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पिक्चर्समधून तुम्हाला रांगोळीची आयडियाही मिळेलच। त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा।